तिला स्वतःहून करता टेक्स्ट भारी तिची लाईफस्टाईल नो फेक स्माइल ओनली कुर्ती झुम का लिप शाइन फुल इंडियन अटायर लागे प्रेटी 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 ऑल टाइम yeah हे टक टक दे करो सावरिया टक टक दे करो सावरिया मभी बना देख देख ना सरी देखो कसो नाचरो सावरिया सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग Pretty eye, brown, brown, the way you look at me, goddamn. Killer walk, killer talk, hypnotizing all town, yeah. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग